मांस पिटले आबू तो वो दिया पुलिस ना बोले सुबुतुला गुबु गुबु अरे अधिक कहना मते बटका चमड़े कहना करथले शब्द से बिला मते नदीरे कंडा पोरे कंडे कंडे जे मिठेगा पोरे मोर गु पेट फुले चिमुडी भागेरी सिपारी राखेरी सिपुडी खायले रास्ता दियारा खायला बळ पैसा खायता खाय बाकीचा नतळे उसावाटी पाण्यामध्ये देखी देखी